नमस्कार. इझी कुकिंगमध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत कांद्याच्या पातीची भाजी. अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे. तर इथे त्यासाठी मी कांद्याच्या पातीची एक मोठी जुडी घेतलेली आहे आणि प्रथम सर्वात आधी या पातीपासून कांदे वेगळे करायचे आहेत आणि त्यानंतर ही पात बारीक चिरून घ्यायची आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे मी ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि चाळणीमध्येही निथळत ठेवलेली आहे. तर हा या पातीमधलाच कांदा मी इथे वापरणार आहे. 7-8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता इथे पॅनमध्ये आपण सर्वात प्रथम तेल गरम करून घेऊया. 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण मोहरी आणि लसूण पाकळ्या घालूया. आता त्यामध्ये आपण हा पातीचा कांदा घालून घेऊया आणि हा कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. चांगला शिजला पाहिजे. थोडासा हिंग घालून घेऊया. त्यानंतर हळद घातलेली आहे. पालेभाजीमध्ये शक्यतो हळद आपण घालत नाही जेव्हा आपण पालेभाजी सुकी बनवतो तेव्हा, पण इथे आपल्याला थोडीशी 1/2 चमचा हळद घालायची आहे. कांदा आपला छान शिजलेला आहे. इथे कांदा लाल वगैरे करायचा नाही आपल्याला, फक्त थोडा शिजवून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता आपण 1 चमचा लाल मिरची पावडर घालून घेऊया. आता त्यामध्ये आपण ही स्वच्छ धुवून ठेवलेली कांद्याची पात घालून घेऊया. छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मीठ घालायची घाई नाही करायची. पालेभाजी करताना मीठ हे पालेभाजी थोडी आळल्यानंतरच आपण त्यामध्ये घालायचं, जेणेकरून आपली भाजी खारट होणार नाही. झाकण ठेवून आपण एक 3 ते 4 मिनटं आपण ही शिजवून घेऊया. अगदी पटकन शिजते. ही बघा भाजी आपली आळलेली आहे. आता त्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. आता यामध्ये आपण अर्धी वाटी बेसन पीठ घालून घ्यायचं आहे आणि हे बेसन पीठ आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये. आता त्यावर आपण 1-2 मिनटं झाकण ठेवूया, म्हणजे आपलं हे बेसन छान शिजेल. तर हे बघा आपलं बेसन शिजलेलं आहे. अशी अगदी झटपट अशी ही भाजी तयार होते आणि कोणत्याही भाकरीबरोबर अतिशय सुंदर लागते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर आवडली तर तुम्ही लाईक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा.